इयत्ता 9वी. मागील व्हिडिओमध्ये आपण समास म्हणजे काय, समासामध्ये पूर्वपद उत्तरपद अशी दोन पदं असतात. ज्या पदाला महत्व प्राप्त होते त्याच्यावरून समासाचा कोणता प्रकार होतो, त्याचे मुख्य 4 प्रकार हा घटक आपण पाहिला. आता यावर्षी प्रथम सत्रामध्ये 9वीच्या आपल्याला द्वंद्व समास अभ्यासायचा आहे. द्वंद्व समासामध्ये 2 प्रकार आहेत, एक इतरेतर द्वंद्व आणि दुसरा समाहार द्वंद्व. आता द्वंद्व म्हणजे काय, तर उभयपद प्रधानः इति द्वंद्वः, म्हणजे ज्या समासामध्ये दोन्ही पदांना महत्व असतं त्याला म्हणायचं द्वंद्व समास. आता द्वंद्व समासाचं सगळ्यात मुख्य वैशिष्ट्य जर काय असेल तर ते म्हणजे या समासाचा विग्रह करत असताना प्रत्येक पदापुढे च हे अव्यय जोडावंच लागतं, त्याच्याशिवाय हा समास होत नाही. आता आपल्या पुस्तकामध्ये आपण बघूयात. आपल्या पुस्तकातील पान नंबर 52 पहा. आपलं लेखन साहित्य पुस्तक जवळ घेऊन बसा. जो भाग लिहून घ्यायचा आहे, महत्वाचा आहे, तो आपल्या वहीमध्ये लिहून पूर्ण करा. आता याच्यामध्ये आपल्याला दिलेला आहे की उभय पदार्थ प्रधानः द्वंद्वः समासः, म्हणजे ज्या समासामध्ये दोन्ही पद महत्वाचे असतात त्याला म्हणतो आपण द्वंद्व समास. आता त्यातला इतरेतर द्वंद्व म्हणजे काय ते आधी बघूयात, मग नंतर आपण समाहार द्वंद्व काय तो पाहूया. आता इतरेतर द्वंद्व हा काही चित्र दिलेली आहेत, उदाहरणं बघूया. चंद्र सूर्य, एक चंद्र एक सूर्य, दोघांचं मिळून द्विवचन झालं म्हणून समास कसा केला, द्विवचनाचा तयार केला, सूर्य चंद्र सूर्य. आता त्याचा विग्रह कसा केला इतरेतर द्वंद्वाचा तो लक्षात घ्या. चंद्र हा च, सूर्य हा च. मगाशी मी सांगितलं जेवढे जेवढे त्याच्यामध्ये पद आलेली असतील त्या प्रत्येक पदाच्या पुढे च घ्यायचा. 2 आले असतील तर दोघांच्या पुढे, 3 असतील तिघांच्या पुढे, 4 असतील चौघांच्या पुढे. दुसरं उदाहरण बघा. बालक बालिका हा, बालका हा च, बालिका हा च, बहुवचन वापरले. वृक्ष लता हा, वृक्षा हा च, लता हा च. म्हणजे इतरेतर द्वंद्व समासाचा विग्रह कसा करायचा हे याच्यातनं लक्षात घ्या. आता लता हा शेवटचं पद बहुवचनाचं आहे म्हणून वृक्षचं सुद्धा बहुवचन वापरलं. म्हणजे हा समास एक तर द्विवचनी असतो किंवा बहुवचनी तरी असतो हे याच्यातनं लक्षात येतं. आता खाली असं काय वैशिष्ट्य आहेत ते आपण बघूया. इतर अधिक इतर, इतर म्हणजे पहिलं पद वेगळं आणि इतर याचा अर्थ दुसरं पद वेगळं. भिन्न पदांनी एकत्र प्रयुज्यन्ते अत्र, म्हणजे इथं 2 स्वतंत्र अर्थाची पद एकत्र येत आहेत म्हणून इतर अधिक इतर, म्हणून याला म्हणतात इतरेतर. दुसरं वैशिष्ट्य, आता याच्यातलं वैशिष्ट्य काय त्याचे नियम बघूया. लघु शब्द हा प्रथम हा भवेत, म्हणजे जो शब्द कमी असतो, कमी अक्षरांचा असतो तो आधी घ्यायचा. आता यात सुद्धा जर दोन्ही समान असतील तर आधी पुल्लिंगी शब्द घ्यायचा मग स्त्रीलिंगी घ्यायचा. इथं जसं आता उदाहरणार्थ बालक बालिका हा, दोन्ही शब्दामध्ये 3-3 आहेत अक्षर, पण याच्यामध्ये बालक शब्द पुल्लिंगी आहे तो आधी घेतला आणि बालिका हा शब्द स्त्रीलिंगी आहे तो नंतर घेतला. दुसऱ्या उदाहरणात तसंच आहे. वृक्ष लता, वृक्ष शब्द पुल्लिंगी म्हणून आधी घेतला, लता शब्द स्त्रीलिंगी म्हणून तो नंतर घेतला. या पद्धतीने तो वापरावा लागतो. पुढे बघा. समस्त पदम नित्यम द्विवचने बहुवचने वा, म्हणजे हा समास नेहमी द्विवचनी तरी असतो किंवा बहुवचनी तरी असतो. समस्त पदस्य लिंगम उत्तर पदानुसारम, म्हणजे आता याच्यामध्ये महत्व दोघाला आहे पण संपूर्ण समासाचं लिंग हे उत्तर पदाच्या लिंगानुसार असतात. उदाहरणार्थ वृक्ष लता हा, वृक्ष शब्द पुल्लिंगी, लता शब्द स्त्रीलिंगी, पण संपूर्ण समास मानताना कसा मानायचा, स्त्रीलिंगी मानायचा, कारण उत्तर पद लता हे स्त्रीलिंगी शब्द आहे. विग्रहे प्रतिपदम प्रथमा विभक्ती ही योजनीया, हाही नियम महत्वाचा. विग्रह करत असताना प्रत्येक पदाची प्रथमा विभक्तीच वापरायची, हा नियम यातला फार महत्वाचा. आणि मग त्याच्या पदापुढे च अव्यय वापरायचं. विग्रहे प्रतिपदम च इति अव्ययम उपयोक्तव्यम, म्हणजे प्रत्येक पदाच्या पुढे च अव्यय वापरायचंच, त्याच्याशिवाय हा समासच तयार होत नाही किंवा विग्रह होत नाही. म्हणून प्रत्येक पदापुढे च अव्यय वापरायचं.
समस्त पदम बहुवचने चेत प्रतिपदम अर्थानुसारम. आणि जर समासाचं पद बहुवचनाचं असेल तर त्यातलं पद जे आहे ते अर्थानुसार वापरायचं. आणि शेवटचा यातला नियम दिलेला आहे आपल्याला, समस्त पदम द्विवचने चेत प्रतिपदम एकवचनम. म्हणजे जर समास हा येताना जर द्विवचनी आला तर दोघांची काय वापरायची, एक एक वचन वापरायची. आणि जर समास येतानाच हा जर बहुवचनाचा आला तर प्रत्येक पदाचं बहुवचन वापरायचं. हे नियम यातले लक्षात घ्यायचे. आता याच्यामध्ये काही उदाहरणं बघूयात. आपल्याला पुस्तकामध्ये कृती 1 दिलेली, चित्रम दृष्ट्वा समस्त पदांनी लिखत. म्हणजे चित्र पाहून समासाची आपल्याला पद त्या ठिकाणी लिहायची. आता पत्र पुष्पानी, काही पानं आहेत आणि काही फुल आहेत असं चित्र आपल्याला इथं दिलेलं आहे. मग त्याचा मिळून एक सामासिक शब्द काय तयार केला, पत्र पुष्पानी. अनेक आहेत म्हणून बहुवचनी वापरले. मग तसंच आता बाकीचा भाग सोडवायचा प्रयत्न करायचा. आता तिथं आपल्याला मार्जक म्हणजे डस्टर दिलेलं आहे आणि सुधाखंड म्हणजे खडू दिलेला आहे. आता मार्जक आणि सुधाखंड, इतरेतर द्वंद्वचं वैशिष्ट्य आपण मगाशी पाहिलं की लहान शब्द आधी घ्यायचा आणि मोठा शब्द मागे टाकायचा. आणि जर समान असतील तर लिंगानुसार घ्यायचं, आधी पुल्लिंग मग स्त्रीलिंग. आता इथं मार्जक याच्यामध्ये 3च अक्षर आहेत आणि सुधाखंड याच्यामध्ये 4 अक्षर आहेत म्हणून मार्जक शब्द आधी घ्यायचा. आता हे मिळूनच दोघं होतात म्हणून द्विवचन तयार करायचं आणि त्याच्यातून शब्द तयार होईल मार्जक सुधाखंडौ. एक मार्जक आणि एक सुधाखंड मिळून वस्तू किती झाल्या, 2 म्हणून द्विवचन झाले. म्हणून समास कसा तयार करायचा, मार्जक सुधाखंडौ हा झाला समास. पुढचं उदाहरण बघा. आता त्याच्यात चमस म्हणजे चमचा आहे आणि चषक किंवा कंसहा, कंस म्हणजे वाटी, कंसहा म्हणजे वाटी. आता कंस शब्दामध्ये 2च आहेत अक्षर आणि चमसमध्ये 3 आहेत. आणि चषक आणि चमस दोन्ही जर घेतलं तर मग कुठलाही चालेल. आता समजा पुष्कळ येथे बहुवचन करायचे म्हणून चमस चषकाहा अशा पद्धतीने करावं लागेल. जर कंस हा शब्द वापरला तर कंस चमसाहा, कंस म्हणजे वाटी, वाट्या चमचे असा अर्थ झाला. म्हणजे अशा पद्धतीने त्याचा समास जो आहे तो तयार करावा लागेल. आता कृती 2 बघा. चित्रम दृष्ट्वा समास विग्रहम लिखत. आता चित्र पहा आणि समासाचा विग्रह करायचा आहे. त्यांनी तिथं दिलेलं आहे स्कंदहाच गणेशाच. स्कंद म्हणजे कार्तिकेय, गणपतीचा भाऊ आहे. स्कंदहाच गणेशाच याचाच जर समास करा म्हणलं तर काय होईल, स्कंद गणेशौ हा झाला समास आणि हा झाला विग्रह, स्कंदहाच गणेशाच. दुसरं बघा. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे, वेगवेगळे पशु आणि पक्षी दिलेले आहेत. मग असंही करू शकतो आपण. आता पशु आणि पक्षी असे पुष्कळ दिलेले आहेत किंवा वेगवेगळे दिलेले आहेत. आता व्याघ्रहाच, सिंहाच, गजाहाच असं केलं तरी चालेल. किंवा पक्षी आणि पशु आहेत म्हणून खगपशवहा असा जरी समास केला तरी बरोबर आहे. खगपशवहा, खगाहाच, पशवहाच असाही केला तरी चालेल. किंवा मग व्याघ्रहाच, सिंहाच, गजाहाच अशा पद्धतीने केला तरी चालेल. पुढं बघा. आता ताल आणि कुंचिका. ताल म्हणजे कुलूप, कुंचिका म्हणजे चावी. आता ताल शब्द पुल्लिंगी आणि 2च अक्षर आहेत म्हणून तो आधी घ्यायचा. ताल कुंचिके हा झाला समास, ताल कुंचिके. आणि त्याचा विग्रह तालहाच कुंचिका च असा विग्रह त्या ठिकाणी सोडवावा लागेल. आता जिज्ञासा पत्र बघा 553 वरती. चित्रम दृष्ट्वा समस्त पदम समास विग्रहम च लिखत. म्हणजे समास पण लिहा आणि समासाचा विग्रह पण लिहायचा आहे. आता तिथं संत्री आणि द्राक्ष दिलेले. संत्र्याला नारंग म्हणतात आणि द्राक्षाला द्राक्षा म्हणतात. मग आता द्राक्षा शब्द लहान आहे तो आधी घ्यायचा. द्राक्षा नारंगानी हा झाला समास आणि विग्रह द्राक्षाहाच नारंगानी च हा झाला विग्रह. कसा करायचा लक्षात येतो का बघा. प्रत्येक पदापुढे च अव्यय लिहायला विसरायचं नाही. दुसरं बघा. आता पेन्सिल आणि पेन आहे. पेन्सिलला अंकनी म्हणतो आणि लेखनी, पेनाला लेखनी म्हणतो. मग अंकनी आणि लेखनी यांचं बहुवचन अंकनी लेखन्यः हा झाला समास
आणि आता ह्याचा विग्रह काय करायचा? अंकन्यः च लेखन्यः च. कसा केला कळतोय का बघा. पुढचं बघा. आता शिव पार्वती, शिव शब्द पुल्लिंगी तो आधी घ्यायचा, पार्वती नंतर, कारण तो लिंग स्त्रीलिंग आहे. म्हणून आता दोघं मिळून द्विवचन आहे म्हणून त्याचं द्विवचन करायचं शिव पार्वत्यौ. पार्वती शब्द कसा चालतो? नदीप्रमाणे, नदी नद्यौ, तसं पार्वत्यौ. म्हणून विग्रह शिवाहाच पार्वतीच. तिथं पार्वत्यौच करायचं नाही विग्रह करताना. दोघं मिळून द्विवचन होतं म्हणून समास करताना द्विवचन केलं शिव पार्वत्यौ. पण दोघांचा विग्रह मात्र शिवाहाच पार्वतीच. पुढं बघा. चिमणी आणि मुंगे म्हणजे चटका पिपिलिका. मग काय होईल? चटका पिपिलिके. कारण पिपिलिका हा शब्द आकारांत स्त्रीलिंगी आहे. मग माला माले दोघं द्विवचन आहे म्हणून चटका पिपिलिके हे झालं द्विवचन वापरायचं. आणि मग त्याच्यापासून चटका च पिपिलिका च हा झाला विग्रह. पुढं आता मासा आणि बेडूक दाखवलाय. दोघं मिळून द्विवचन आहे म्हणून द्विवचनाचा समास करायचा मत्स्य मंडूकौ. हा झाला समास. आणि विग्रह मत्स्यहा च मंडूकहा च. आणि शेवटचा आता पेन्सिल आहे, पेन आहे आणि कागद आहे. आता मग याच्यामध्ये आता कागद हा शब्द पुल्लिंगी आहे मग तो आधी घ्यावा लागेल. कर्गज अंकनी लेखन्यः हा झाला एक समास. 3 शब्द एकत्र केलेत. कर्गज अंकनी लेखन्यः 3 शब्द एकत्र आहेत म्हणून बहुवचन केला. आता विग्रह कसा करायचा? कर्गजहा च अंकनी च लेखनी च. 3 शब्द एकत्र आल्यामुळे त्याचं बहुवचन केलं कर्गज अंकनी लेखन्यः. पण तिन्ही एकच आहेत म्हणून विग्रह करताना मात्र एकवचन वापरलं. म्हणजे कशा पद्धतीने सोडवलं लक्षात येतंय का ते पहा. आता हा जबाब थोडासा आपण फळ्यावरती समजून घेऊया. त्याचे नियम सांगून ठेवतो काय आहेत ते बघा. आता द्वंद्व समास उभय पद प्रधान इति द्वंद्व. म्हणजे याची व्याख्या काय झाली? ज्या समासात दोन्ही पदांना महत्व प्राप्त होतं त्याला म्हणायचं द्वंद्व समास. आता त्यातला इतरेतर द्वंद्व आणि समाहार त्यातला आपण इतरेतर बघतोय. आता दोन स्वतंत्र अर्थ असलेली पदे एकत्र येतात म्हणून इतर अधिक इतर. मगाशी आपण पुस्तकामध्ये पाहिले की 2 स्वतंत्र अर्थाची पदे एकत्र येतात आणि मग त्यापासून एक शब्द तयार होतो त्याला म्हणायचं इतरेतर द्वंद्व. विग्रह करताना प्रत्येक पदापुढे च अन्वय वापरतात. मग इथं जेवढी पदे येतील त्या प्रत्येक पदापुढे च वापरायचं. विग्रह करताना प्रथमा विभक्ती वापरतात. म्हणजे विग्रह करत असताना जी पदं आलेली त्या सगळ्यांची प्रथमा विभक्ती वापरायची हे लक्षात घ्यायचं. हा समास द्विवचनी किंवा बहुवचनी असतो. आता आपण पाहिलं एकवचनी कधी येत नाही. म्हणजे एक वचनाचा समास हा कधी होत नाही. हा एकतर द्विवचनी असतो किंवा बहुवचनी असतो. आता उदाहरणार्थ आणखी 2 उदाहरणं इथे दिलीत. राम लक्ष्मणौ. रामः च लक्ष्मणः च. राम आणि लक्ष्मण हे मिळून दोघ आहेत म्हणून द्विवचन तयार झालं म्हणून इथं समास होताना कसा झाला? द्विवचनी झाला. हे लक्षात येतंय का बघा. कृष्णार्जुनौ. कृष्णः च अर्जुनः च. म्हणजे अशा पद्धतीनं इतरेतर द्वंद्व समास जो आहे तो होत असतो. हा भाग या ठिकाणी महत्वाचा लक्षात घ्यायचा. आता या इतरेतर द्वंद्वचा हा भाग लक्षात येतोय का बघा. आणि आणखीन जास्तीत जास्त उदाहरणं तयार करण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. आता आपण दुसरा समास बघूया. समाहार द्वंद्व समास. आता समाहार द्वंद्व समासाची नुसती उदाहरणच आपल्याला पुस्तकात दिलेली आहेत. त्याचे नियम काय आहेत ते आधी आपण समजून घेऊ आणि मग त्याची उदाहरणं आपण बघूया. आता समाहार द्वंद्व. समाहार याचा अर्थ समूह. कारण अनेक गोष्टींचा समूह एकच होत असतो. आता समूह हा एकच असल्याने हा समास नेहमी एकवचनी आणि नपुंसकलिंगी असतो. हे यातलं महत्वाचं लक्षण किंवा वैशिष्ट्य. आता समूह कितीही मोठा असू द्या पण समूह हा नेहमी एकच असतो. पक्ष्यांचा थवा, त्या थव्यामध्ये शेकडो पक्षी असतात पण थवा हा एकच असतो कारण तो समूह आहे. म्हणून समूह हा एकच असतो. म्हणून हा समास समाहार द्वंद्व नेहमी एकवचनी असतो. इतरेतर द्वंद्व जसा द्विवचनी किंवा बहुवचनी असतो तसा
समाहार द्वंद्व हा नेहमी एकवचनीच असतो, कारण त्याच्यामध्ये समूहाची संकल्पना आलेली असते आणि शिवाय हा नपुंसकलिंगी असतो. ह्याची वैशिष्ट्य, त्याची खूण लक्षात ठेवायचं. आता विग्रह करत असताना याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक पदापुढे च अव्यय वापरतात, कारण हे द्वंद्वच लक्षण आहे, वैशिष्ट्य आहे. द्वंद्वचा कोणताही उपप्रकार असू द्या, त्या प्रत्येक पदापुढे च अव्यय वापरावंच लागतं. आता फक्त याच्यामध्ये फरक काय की विग्रह करत असताना याच्यात सुद्धा च अव्यय वापरायचंच, पण इथं अर्थानुसार एतयोः समाहारः किंवा लिंगानुसार एतेषां पुल्लिंगी एतासां स्त्रीलिंगी, मग ह्या दोन्ही पैकी लिंग बघायचं आणि योग्य तो शब्द वापरायचा. एतेषां समाहारः किंवा एतासां समाहारः. जर संख्या त्यातली दोन असेल म्हणजे द्विवचन दोघं मिळून आलेलं असेल तर एतयोः वापरायचं. पुल्लिंग स्त्रीलिंगात एतयोः दोन्ही चालतं. एतयोः समाहारः. आणि जर तीन किंवा तीन पेक्षा जास्त संख्या त्याच्यामध्ये होत असतील विग्रहामध्ये तर लिंगानुसार एतेषां समाहारः किंवा एतासां समाहारः असा शब्द त्याच्यामध्ये पुढे जोडावा लागतो. म्हणजे प्रत्येक पदाच्या पुढे च जोडायचं आणि शिवाय त्याच्या पुढे एतयोः समाहारः किंवा एतेषां समाहारः किंवा एतासां समाहारः यापैकी जे योग्य असेल ते तिथं जोडावं लागतं. हे कशावरून ठरवायचं? एकतर वचनावरून ठरवायचं, द्विवचनी असेल तर एतयोः, पुल्लिंग स्त्रीलिंग दोन्ही मध्ये तेच, आणि जर बहुवचनी असेल तर पुल्लिंगात एतेषां वापरायचं, स्त्रीलिंगात एतासां वापरायचं. आता समाहार द्वंद्व कधी कधी होतो तर यावेळेस ज्या वेळेस दोन पदांमध्ये काहीतरी शत्रुत्व असतं, वैरत्व असतं. आता कुत्रा मांजर दोघांमध्ये शत्रू आहे, साप मुंगूस दोघांमध्ये शत्रुत्व आहे. मग अशा वेळेस शत्रुत्व जिथं असतं त्यावेळेस समाहार द्वंद्व वापरायचा. आता उदाहरणार्थ अहि नकुलम, अहि म्हणजे साप, नकुल म्हणजे मुंगूस. आता दोघांचं जरी असलं तरी एक वचनच झालं, अहि नकुलम. आता विग्रह कसा करायचा? अहि ही च, नकुलः च. आता हे दोघं मिळून द्विवचन आहे म्हणून एतयोः समाहारः. म्हणजे असं वैरत्व ज्या वेळेस असतं त्यावेळेस त्यांच्यामध्ये समाहार द्वंद्व करायचा असतो. किंवा शरीर अवयव, शरीराचे जर अवयव दाखवायचे असतील, आता उदाहरणार्थ हस्तपादम, हस्त म्हणजे हात, पाद म्हणजे पाय. आता दोन हात आहेत, दोन पाय आहेत म्हणून विग्रह करताना काय करायचा? हस्तौ च पादौ च. आता मिळून संख्या 4 झाली, दोन हात दोन पाय म्हणून एतेषां समाहारः असं शब्द पुढे जोडवायचा. झाला विग्रह याचा काय. म्हणजे अशा पद्धतीनं शरीराचे अवयव जर दाखवायचे असतील तर या पद्धतीने. दुसरं एक उदाहरण सांगतो. मुख नासिकाम, मुखम च नासिका च एतयोः समाहारः असा त्याचा विग्रह करायचा. किंवा सूक्ष्मजीव दाखवायचे, अगदी सूक्ष्म आहेत. उदाहरण पुस्तकात दिलेले आहेत बघा त्या ठिकाणी की युकालिक्षम म्हणजे उवा आणि लिखा अगदी बारीक असतात, सूक्ष्म असतात. म्हणजे असे जीव जंतवः, जीवाहाच जंतवहाच एतेषां समाहारः असा त्याचा विग्रह करावा लागेल. त्याचबरोबर नित्य वापरातल्या वस्तू की ज्या आपण नेहमी वापरतोय, हळद कुंकू, तिळगुळ, सुई दोरा, अशा ज्या नित्य गोष्टी वस्तू असतात आपल्या वापरातल्या, त्याही वेळेस समाहार द्वंद्व समास वापरावा लागतो. त्यानंतर खाण्यापिण्याचे पदार्थ असतील, म्हणजे आता जसं म्हटलं की दूध साखर, चहा साखर यासारखे, भाजी भाकरी अशी खाण्यापिण्याचे पदार्थ जर असतील तर त्याही वेळेस समाहार द्वंद्व वापरावा लागतो. सैन्याची अंग आहेत, भूदल, नौदल, वायुदल असा ह्यांचा मिळून समास होत असेल तर त्यावेळेस सैन्याची अंग किंवा पूर्वीच्या काळी चतुरंग सेना असायची, हत्ती दळ, घोडदळ वगैरे यासारखं सैन्य असायचं. असं सैन्याच्या जर अंग दाखवायचे असतील तर त्याही वेळेस समाहार द्वंद्व वापरतात. परस्पर विरोधी गोष्टी म्हणजे दोन विरुद्ध गोष्टी, आता उदाहरणार्थ शीतोष्णम, शीत आणि उष्ण दोन परस्पर विरोधी आहेत म्हणून शीतम च उष्णम च एतयोः समाहारः. म्हणजे दोन परस्पर विरोधी भिन्न गोष्टी जरी दाखवायच्या झाल्या तरी अशा पद्धतीने समाहार द्वंद्व वापरायचा. म्हणजे अशा वेळी समाहार द्वंद्वचा वापर हा करावा लागतो. म्हणजे समाहार द्वंद्व कधी कधी करायचा त्याचे हे जे काही अटी आहेत, नियम आहेत ते आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. आता पुस्तकामधले आपण समासाची काही उदाहरणं पाहूया. हा जो सगळा घटक आहे आपला तो फळ्यावरचा आपल्या वहीमध्ये सुद्धा लिहून ठेवत चला. आता पुस्तकातली काही उदाहरणं बघू.
उदाहरणं दिलेली 553 वरती समाहार द्वंद्वची. मूषक मार्जारम, वैरत्व आहे तिथं. मूषकहाच मार्जारहाच, म्हणजे एक उंदीर आणि एक मांजर मिळून संख्या किती झाली? 2. म्हणून वापरलं एतयोः समाहारः. हे पुढे जोडावं लागतं. आता हस्तपादम, आता सांगितलं होतं हस्तौच पादौच, 2 हात आहेत 2 पाय मिळून संख्या झाली 4, म्हणजे बहुवचन. म्हणून एतेषां समाहारः, बहुवचन पुल्लिंगी म्हणून एतेषां, आणि बहुवचन स्त्रीलिंगी असेल तर एतासाम वापरायचं. युकालिक्षम, सूक्ष्म जीव आहेत. युकाहाच लिक्षाहाच, आता हे दोघी स्त्रीलिंगी आहेत, वा आणि लिखा, म्हणून एतासाम समाहारः. हरिद्रा कुंकुमम, नित्य सहचर्य म्हणजे नेहमीच्या वापरातल्या वस्तू आहेत. हरिद्राच कुंकुममच एतयोः समाहारः. दुग्ध शर्करम, साहचर्य, कारण दोन्ही एकमेकात मिसळल्या जातात, म्हणून दुग्धमच शर्कराच एतयोः समाहारः. म्हणजे ज्या वस्तू एकमेकामध्ये मिसळल्या जातात तिथं सुद्धा समाहार द्वंद्व वापरावा लागतो. आणि तिल गुडम, नित्य सहचर्य म्हणजे नेहमीच्या असलेल्या वस्तू ह्या. तिलाहाच गुडाहाच एतेषां समाहारः. म्हणजे अशा पद्धतीनं समाहार द्वंद्व कशा कशाचा होतो आणि त्याचे नियम काय, हा भाग लक्षात येतो का ते पहा. याशिवाय आणखीनही इतरेतर द्वंद्व आणि समाहार द्वंद्वची आणखीन उदाहरणं शोधायचा प्रयत्न जो आहे तो करत चला. हा भाग लक्षात येतो का बघा. सगळा भाग वहीत लिहून ठेवा, त्याचा वारंवार सराव करा, कारण हे समास 9वीला तर आहेतच, शिवाय हेच समास पुढच्या वर्षी 10वीला सुद्धा पुन्हा येतात. म्हणून या सगळ्या समासाचा अभ्यास चांगल्या रीतीने करून ठेवा.